मित्रांनो, तुम्हाला एक कटू सत्य सांगतो. लोक चांगल्या लोकांचा आदर करत नाहीत, ते स्ट्रॉंग लोकांचा आदर करतात. तुम्ही कदाचित खूप चांगले आहात, लोकांच्या मदतीसाठी धावून जाता, त्यांच्यासाठी नेहमी अवेलेबल राहता, कोणाचं मन दुखावलं जाऊ नये म्हणून स्वतःच काही गोष्टी सहन करता. पण तरीही आतून एक गोष्ट सतत टोचत राहते. लोक इतरांना मान सन्मान देतात, पण तुमचा आदर का करत नाही? फक्त तुमच्यासोबत असं का घडतं, इतरांसोबत का नाही? काही लोक तुमच्याकडून सहजपणे काम करून घेतात, काही जण तुम्हाला दुर्लक्षित करतात, तर काही जण अवमानकारक बोलतात. आणि सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे इतकं सगळं करूनही तुम्हाला अपेक्षित आदर मिळत नाही. तेव्हा मनात प्रश्न निर्माण होतो की एवढं देऊनही आपणच दुर्लक्षित का राहतो? कारण अनेकदा आपण स्वतःची किंमत स्पष्टपणे दाखवत नाही, त्यामुळे सतत देत राहणं हीच आपली ओळख बनते. जेव्हा आपण स्वतःला कमी लेखतो तेव्हा इतर लोकही आपल्याला तितकंच महत्त्व देतात. म्हणूनच स्वतःचा मान जपणं आणि आपल्या किमतीची जाणीव करून देणं हीच बदलाची खरी सुरुवात आहे. या जगाचा एक कठोर नियम आहे, जे लोक सगळ्यांसाठी उपलब्ध राहतात ते हळूहळू सगळ्यांचे आयुष्यात पर्याय बनतात. कारण जे सहज मिळतं त्याची फार किंमत केली जात नाही. म्हणूनच स्वतःची किंमत ओळखून स्वतःसाठी वेळ राखून ठेवणं हीच स्वतःला योग्य स्थान देण्याची सुरुवात आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात, लोक तुम्हाला चिल्लर का समजतात आणि फॉक्स माइंडसेट वापरून तुम्ही स्वतःची व्हॅल्यू कशी वाढवू शकता याबद्दल. कारण आज जर तुम्ही बदलला नाहीत तर लोक तुम्हाला वापरत राहतील आणि तुम्ही स्वतःलाच दोष देत राहाल. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जग तुमच्याशी तसंच वागतं जसं तुम्ही स्वतःशी वागता. हे थोडं कठोर वाटू शकतं, पण सत्य आहे. लोक तुमच्याकडून किती घ्यायचं ते ठरवत नाहीत, तर तुम्ही स्वतःच किती देणार आहात हे ठरवता. बऱ्याचदा आपल्याला जाणीवही नसते की आपण किती वापरले जात आहोत. विचार करा, आपण सतत सगळ्यांसाठी उपलब्ध राहतो, मदत करतो, वेळ देतो, पण लोक आपल्याला ऑप्शनल समजतात. आणि दुःखाची बाब म्हणजे हीच रियालिटी आहे. लोक फक्त चांगल्या व्यक्तीचा आदर करत नाही, ते फक्त स्ट्रॉंग आणि सेल्फ रिस्पेक्टिंग लोकांचा आदर करतात, जे स्वतःची मर्यादा ठरवतात आणि स्वतःची किंमत जाणतात. तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोक ऑफिस किंवा मित्रांच्या सर्कलमध्ये फार काही करत नाही तरी त्यांना रिस्पेक्ट मिळतो, आणि तुम्ही सगळ्यांसाठी धावून जाता तरी लोक तुम्हाला गंभीरपणे का घेत नाही? हा फरक टॅलेंटमध्ये नाही, लकमध्ये नाही, हा फरक तुमच्या माइंडसेटमध्ये आहे. तुम्ही किती उपलब्ध आहात, किती सहन करता हे लोक जज करतात. आणि जेव्हा तुम्ही सगळ्यांसाठी नेहमी उपलब्ध राहता तेव्हा लोकांना वाटतं की तुम्ही रिप्लेसेबल आहात. फॉक्स माइंडसेट म्हणजे उद्धटपणे वागणं नव्हे, तर शहाणपणाने वागणं आणि स्वतःची किंमत ओळखून ती जगासमोर ठामपणे उभी करणं. यामध्ये कोल्यासारखी जागरूकता, निरीक्षण शक्ती आणि संयम असतो. प्रत्येक परिस्थिती आधी शांतपणे समजून घेणं आणि मग योग्य क्षणी अचूक पाऊल उचलणं. या विचारसरणीत बाहेरून शांत पण आतून प्रचंड आत्मविश्वास आणि अंतर्गत शक्ती जागृत असते. याचा अर्थ लोकांना दुखावणं नव्हे, तर स्वतःच्या मर्यादा स्पष्टपणे ठरवणे, अनावश्यक गोष्टींना नकार देणे आणि आपल्या मूल्याची जाणीव इतरांना करून देणे. जेव्हा तुम्ही भावनांपेक्षा समजुतीने निर्णय घेता तेव्हा लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतात आणि तुमची किंमत आपोआप वाढते. यासाठी पहिली गोष्ट मर्यादा आखा. जर तुमच्या आयुष्यात ठाम आणि स्पष्ट मर्यादा नसतील तर लोक तुमचा गैरफायदा घेणं थांबवत नाही. उलट ते अधिक सहज आणि नैसर्गिक बनत जातं. कारण या जगातील बहुतांश लोक स्वभावतः वाईट नसतात, पण ते नेहमी स्वतःच्या सोयीप्रमाणे वागतात. जिथे त्यांना विरोध मिळत नाही, जिथे नाही हा शब्द ऐकू येत नाही, तिथे त्यांच्या अपेक्षा हळूहळू वाढत जातात आणि मागण्या कधीच संपत नाही. सुरुवात लहान गोष्टींनी होते, पण कालांतराने त्या सवयी बनतात आणि तुमची शांतता, वेळ आणि ऊर्जा यांची किंमत कमी होते. म्हणूनच स्वतःसाठी मर्यादा आखणं हा स्वार्थीपणा नसून ती स्वाभिमान आणि स्वतःला जपण्याची अत्यावश्यक सवय आहे. आज स्वतःसाठी एक छोटासा प्रयोग करून पहा. एखाद्या अगदी किरकोळ विनंतीला शांतपणे आणि नम्रपणे नाही म्हणा. सुरुवातीला मनात अपराधीपणाची भावना येईल, हृदय वेगाने धडधडेल आणि आतून आवाज येईल की तुम्ही काहीतरी चुकीचं करत आहात. कदाचित समोरच्याला वाईट वाटेल, लोक नाराज होतील अशी भीतीही डोकं वर काढेल. पण हे सगळं पूर्णपणे स्वाभाविक आहे, कारण इतकी वर्ष तुम्ही सगळ्यांना खुश ठेवण्याची सवय लावून घेतली आहे. आता पहिल्यांदा स्वतःच्या भावनांना प्राधान्य देत आहात, म्हणून मनाला अस्वस्थ वाटते. पण हाच बदल तुमच्या आत्मसन्मानाची खरी सुरुवात ठरतो.
पुढे काही दिवसांनी तुमच्या मनात एक वेगळीच आणि हलकी वाटणारी भावना निर्माण होईल, अंतर्गत स्वातंत्र्याची. अचानक तुम्हाला जाणवेल की तुमची वेळ, तुमची ऊर्जा, तुमची मानसिक शांतता पुन्हा तुमच्या नियंत्रणात येत आहे. प्रत्येक क्षणी कोणाला तरी खुश ठेवण्याचा ताण कमी होईल आणि स्वतःसाठी जगण्याची जागा तयार होईल. तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही नाही हा शब्द कोणाला दुखावण्यासाठी वापरत नाही, तर स्वतःला जपण्यासाठी, स्वतःचा आदर राखण्यासाठी तो उच्चारत आहात. ही जाणीव तुमच्या मनात आत्मविश्वास, स्थैर्य आणि स्वतःवर प्रेम करण्याची नवी ताकद निर्माण करते. हे कायम लक्षात ठेवा की आत्मसन्मानाची सुरुवात मोठ्या आणि भव्य निर्णयांनी होत नाही, ती एका छोट्याशा नाहीपासून शांतपणे सुरू होते. लोक तुमच्याकडून किती घ्यायचं हे ते स्वतः ठरवत नाही, ते फक्त इतकंच पाहतात की तुम्ही किती सहन करता आणि किती वेळ शांत राहता. जेव्हा तुम्ही सतत सहन करत राहता तेव्हा त्यांच्यासाठी सामान्य बनतं, पण ज्या क्षणी तुम्ही शांतपणे थांबता आणि स्वतःच्या मर्यादा स्पष्ट करता, त्या क्षणापासून लोकांचा तुमच्याशी वागण्याचा दृष्टिकोन आपोआप बदलू लागतो. कारण जग नेहमी तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या वागण्यावर जास्त विश्वास ठेवतं. म्हणूनच नाही म्हणणं म्हणजे नातं तोडणं नाही, ते स्वतःशी नातं मजबूत करणं आहे. दुसरी गोष्ट, वेळ आणि ऊर्जेचे व्यवस्थापन. दिवस संपल्यावर रात्री झोपण्यापूर्वी प्रामाणिकपणे विचार करा की तुमची वेळ नेमकी कुठे खर्च होत आहे. तुम्ही किती वेळ इतरांच्या अडचणी सोडवण्यात, त्यांना सांत्वन देण्यात किंवा त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात घालवता आणि त्याच्या तुलनेत स्वतःच्या ध्येयांसाठी, स्वप्नांसाठी आणि वैयक्तिक प्रगतीसाठी किती वेळ राखून ठेवता. बहुतेक वेळा आपल्याला जाणवतही नाही की लोकांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात आपली स्वतःची वाट मागे पडत आहे. सुरुवातीला हा चांगुलपणा वाटतो, पण हळूहळू ती सवय बनते आणि आपल्या आयुष्याचा वेग मंदावतो. ज्या ऊर्जेने तुम्ही स्वतःचं भविष्य घडवू शकता, तीच ऊर्जा सतत इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात खर्च होते. परिणामी थकवा वाढतो, प्रेरणा कमी होते आणि स्वतःबद्दलची असमाधानाची भावना मनात साचत जाते. म्हणूनच तुमची ऊर्जा ही अमर्याद नसून मर्यादित आहे याची जाणीव ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. ती जपून, विचारपूर्वक आणि योग्य ठिकाणी वापरणं ही स्वतःबद्दलची जबाबदारी आहे. तुमची वेळ आणि मानसिक शक्ती सर्वांसाठी उघडी ठेवू नका. आधी स्वतःच्या वाढीसाठी, स्वप्नांसाठी आणि आनंदासाठी राखून ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य देता तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने मजबूत, स्थिर आणि समाधानाने भरलेलं आयुष्य घडवू शकता. तिसरी गोष्ट, शांतता आणि निरीक्षण. कोल्हा जेव्हा शांत असतो तेव्हा लोक त्याला कमी लेखतात, पण त्या शांततेत तो सतत निरीक्षण करत स्वतःची ताकद साठवत असतो. तुम्ही खूप बोलता, प्रत्येक गोष्टीचे जास्त स्पष्टीकरण देता, तेव्हा नकळत लोकांना तुमच्यावर नियंत्रण मिळवणं सोपं होतं. पण जेव्हा तुम्ही स्थिर, आत्मविश्वासपूर्ण आणि संयमी शांततेत राहता तेव्हा लोक तुमच्या उपस्थितीचं महत्त्व ओळखू लागतात. थोडा विचार करा, कधी असं झालं आहे का तुम्ही शांत राहून सगळं नीट पाहिलं आणि मग निर्णय घेतला आणि त्यामुळे चुका खूप कमी झाल्या? हीच ती मानसशास्त्रीय युक्ती आहे. कमी बोलणं, जास्त निरीक्षण करणं आणि योग्य क्षणी अचूक ॲक्शन घेणं. अशी शांत ताकदच खरा प्रभाव निर्माण करते. चौथी गोष्ट, आत्मसन्मान आणि आंतरिक शक्ती. पैसा नाही, देखावा नाही, दर्जा नाही. आयुष्यातील सर्वात मोठं आकर्षण म्हणजे आत्मसन्मान. जे लोक स्वतःचा आदर करतात त्यांचा आदर करायला जगाला भाग पाडलं जातं. कारण ज्याची स्वतःकडे पाहण्याची दृष्टी ठाम असते त्याच्याकडे पाहण्याची इतरांची दृष्टीही बदलते. म्हणून आजपासून प्रत्येक निर्णय घेताना एकच प्रश्न स्वतःला विचारा, हा निर्णय माझ्या मूल्यांना आणि आत्मसन्मानाला बळ देतो का? इतरांचं मत महत्त्वाचं असू शकतं, पण ते तुमच्या कृतीपेक्षा कधीच मोठं नसतं. तुम्ही जितके शांत, स्थिर आणि आत्मविश्वासपूर्ण राहाल तितकंच लोक तुमचं खरं मूल्य ओळखू लागतात आणि तुमच्या उपस्थितीला आपोआप मान मिळू लागतो. पाचवी गोष्ट, ठाम आणि सजग दृष्टिकोन. थोडा वेळ काढून स्वतःला एक प्रश्न विचारा. आजपासून ठाम, सजग आणि स्वाभिमानी दृष्टिकोन स्वीकारला तर 5 वर्षांनी तुमचं आयुष्य कसं दिसेल? लोक तुमचा गैरफायदा घेणं थांबवतील, तुमची किंमत स्पष्ट दिसू लागेल, तुमच्या निर्णयांवर तुमचं नियंत्रण असेल आणि मनात शांतता असेल, तसेच सामर्थ्याची भावना निर्माण होईल. पण जर तुम्ही आजही सगळ्यांसाठी सतत उपलब्ध राहिलात, स्वतःला मागे ठेवत राहिलात, तर 5 वर्षांनी काय वेगळं घडणार? कदाचित तेच थकलेलं, अपूर्ण आणि असमाधानी चक्र पुन्हा सुरू राहील. हा साधा विचारच तुम्हाला जागं करण्यासाठी पुरेसा आहे, कारण बदलाची सुरुवात नेहमी एका जागरूक प्रश्नानेच होते. मित्रांनो, ठाम आणि सजग दृष्टिकोन म्हणजे उद्धटपणा नाही, कोणाला दुखावणं नाही, याचा खरा अर्थ आहे शहाणपणाने वागणं,
स्वतःवर नियंत्रण ठेवणं आणि स्वतःची किंमत स्पष्टपणे जाणवून देणं. तुम्ही मदत करू शकता, प्रेम देऊ शकता, लोकांसाठी उभे राहू शकता, पण यासाठी स्वतःला कायम उपलब्ध ठेवणं आवश्यक नाही. आतापासून स्वतःला पर्याय बनवू नका, तर मूल्यवान बनवा. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता तेव्हा तुमची उपस्थिती अधिक प्रभावी होते, तुमचं बोलणं अधिक वजनदार होतं आणि तुमचं आयुष्य अधिक संतुलित आणि समाधानकारक बनतं. आज स्वतःसाठी एक ठाम निर्णय घ्या. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या अखंड प्रयत्नांना आता पूर्ण विराम द्या आणि स्वतःची ऊर्जा, वेळ आणि आत्मसन्मान जपायला सुरुवात करा. इतके दिवस तुम्ही इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यास स्वतःला विसरत होता, पण आता स्वतःला प्राधान्य देण्याची वेळ आली आहे. लक्षात ठेवा, तुम्ही कोणासाठीही पर्याय नाही, तर तुम्ही मूल्यवान आहात. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ओळखता तेव्हा जगही ती ओळखायला शिकतं आणि तुमचं आयुष्य अधिक संतुलित, शांत आणि समाधानाने भरलेलं बनतं. मित्रांनो, तुर्तास माझ्या वाणीला विराम देतो, पण स्वतःवर काम करण्याचा हा प्रवास असाच सुरू ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, जिथे आपण जाणून घेणार आहोत आयुष्य अधिक सजग, सक्षम आणि अर्थपूर्ण बनवण्याच्या आणखी काही सिक्रेट बाबी. या व्हिडिओसाठी वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय श्री कृष्ण. राधे राधे.